हॅलो HD हमसफर डायरीज, सगळ्यांचं मनापासून स्वागत. सगळ्यांना हाय, हॅलो आणि नमस्कार. तर आज आपण चाललोय एक स्पेशल व्लॉग शूट करायला. याला आपण नाव देऊ शकतो की हा सेल्फी व्लॉग आहे. चला बघूया. तर झालंय असं, संजना आज सोबत नाहीये, त्यामुळे शूट सेल्फीवर करते मी. आणि गमतीचा भाग तुमच्याशी शेअर करायचा आहे, तो म्हणजे आज माझा उपवास आहे. तर आपण बघूया उपवासाची खाद्य भ्रमंती आपल्याला कुठे घेऊन जाईल. स्टे ट्यून्ड. खवय्येगिरी करायला ठिकाणं कमी नाहीत, पण उपवास असल्यावर कुठे जायचं हा मात्र मोठा संशोधनाचा विषय होतो. पण अशा काही प्लेसेस असतात जिथे उपवासाचे पदार्थ मिळतात, ते आपल्याला माहीत नसतात. तर चला, असंच एक ठिकाण मी शोधलंय आणि तिथे एक्सप्लोअर करणार आहे उपवासाचं काय मिळतंय. हल्ली पुण्यात काय मुंबईत काय, कितीही वाजता बाहेर पडलं तरी ट्रॅफिक हा असतो. तर आपण टाकलंय लॉ कॉलेज रोडला आणि तिकडनं आपण पुढे जाणार आहोत. बरेच खाण्याचे पॉईंट्स. आहे वाडेश्वरला आणि इथे आज उपवासाचे पदार्थ मी एक्सप्लोअर करणार आहे. तर त्याच्यासाठी ते आपल्याला देणार आहेत साबुदाणा वडा. कचोरी नाही आहे. मग काय मिळेल? साबुदाणा वडा, खिचडी, फिंगरची. ठीक आहे, ऐकलं का तुम्ही? साबुदाणा वडा, खिचडी आणि फिंगरची. आता तुम्ही म्हणाल की अगं साबुदाणा वडा खातेच आहे, मग खिचडी का खाऊन बघायची? पण खिचडीची चव ही वेगळी आहे आणि साबुदाणा वड्याची चव वेगळी आहे असं मला इथे कळलंय. शिवाय त्याच्याबरोबर जी उपवासाची चटणी दिली जाते त्याचाही एक वेगळा स्वाद आहे. तर हे सगळं एक्सप्लोअर करूया, खाऊन बघूया आणि आपल्याला कशी टेस्ट वाटली हे आपण ठरवूया. तर वाडेश्वरची पुण्यात अनेक ठिकाणी ब्रांचेस आहेत आणि वाडेश्वरचं सगळ्यात स्पेशलिटी म्हणाल तर इथे मिसळ, पावभाजी, डोसाचे वेगवेगळे पदार्थ, अप्पम, इडलीचे वेगळे वेगळे पदार्थ खूप सुंदर मिळतात. शिवाय शिरा मिळतो, इथे मूगडाळी हलवा मिळतो, ती स्पेशलिटी आहे. गुलाबजाम मिळतात, पराठा मिळतात. इथे ना एक पराठा आणि आलूची सब्जी असा एक दुपारचा प्रकार मिळतो, तो पण कधी येऊन तुम्ही ट्राय केलात तरी चालेल. तर हे सगळ्या पदार्थांची नावं ऐकल्यावर तोंडाला पाणी सुटलं ना तुमच्या. तुम्हाला आत्ताचे पदार्थ दाखवणारच आहेत, पण तोवर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही आपलं हमसफर डायरीज हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, भरून कमेंट्स करायचे. सगळ्यांना त्याच्याबरोबर लिंबू दिलं होतं, पण मी उपवासाला लिंबू खात नाही, त्यामुळे अशीच साबुदाण्याची खिचडी तुमच्याबरोबर शेअर करून खाते. खमंग जिऱ्याची फोडणी तुपावर आणि बटाटा छान तुपावर असा मऊ लुसलुशीत परतला गेला आणि त्याचा एक वेगळा स्वाद आलेला आहे. भरपूर दाण्याचं कूट घातलेलं आहे, खमंग खिचडी झाली आहे. पण एका गोष्टीची मला उणीव मात्र जाणवली, ती म्हणजे ह्याच्यावर खोबरं आणि कोथिंबीर नाही. उपवासाला आपण घरी सुद्धा साबुदाण्याची खिचडी केली तरी त्याच्यावर घालतो है ना.
आवडीनिवडी असतात. दुसरा पदार्थ आलेला आहे, साबुदाणा वडा आलेला आहे आणि त्याच्याबरोबर ही दह्यातला ठेचा आहे साबुदाणा वड्याबरोबरचा. साबुदाणा वडा आलेला आहे. वडा मस्त गरम आहे, क्रिस्पी आहे. बघू शकताय, वा वाफाच वाफा. चटणी थोडी स्वीटनर आहे. हे नॉर्मल दही हे दिलं आहे ना, नॉर्मल दही आहे. दिलं की स्वीट चटणी ही वड्याबरोबर. त्या खरं दुपार आहे, असे ढगाळ वातावरण आहे. ऋतूंची इच्छा. हल्ली केव्हाही कुठलाही ऋतू असतो, पण बघतोच खरं 2 हातांनी तोडून नाही, पण गरम आहे वडा. हा हा वळलेला मला देऊ नये. एक नंबर भारी. हे सगळं मी संपवते आणि मग मी एक स्पेशल ज्यूस घेणार आहे, त्याच्यावर आपण गप्पा मारतो. तोपर्यंत मी ब्रेक घ्या. माझा हा ब्रेक होणार नाही आणि खात राहणार आहे. तर आता वेळ आलेली आहे ज्यूस पिऊन बघायची. तर मी ऑरेंज ज्यूस मागवलेला आहे. ऑरेंज हे माझं आवडतं फळ आहे आणि ऑरेंज कॅन्डी, ऑरेंज ज्यूस, ऑरेंजेस खायला मला खूप आवडतात. ऑरेंज संत्रा बर्फी आवडते मला. सगळ्या फळांमध्ये म्हणजे सगळ्यात आवडतं फळ आहे ऑरेंज. आणि ट्राय करूया. विदाऊट शुगर सांगितलेला. विदाऊट शुगर सांगितल्यामुळे थोडासा आंबट आहे, बटकडीत होणार आहे. तर आता सगळ्यांना पडलेला कळीचा प्रश्न की हमसफर डायरी जिथे जिथे जातात तिकडे तिकडे फुकट खातात का? तर मंडळी, हो नाही. हे बघा आपलं बिल दिसतंय तुम्हाला सगळ्यांना. हमसफर डायरी जिथे जातं तिथे खातं आणि बिल भरतं. कोणी कन्सेशन दिलं तर आम्ही ते स्वीकारतो, नाही दिलं तर आम्ही हात जोडतो आणि सांगतो आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच भरभरून आमच्यावर प्रेम करा. मंडळी, आपल्या हमसफरचं ब्रीद वाक्य आहे काय? इथे मनं खुलतात खवय्येगिरीतनं आणि नाती जुळतात सफरीतनं. हो ना? मग नाती जोडणं हे किती कठीण काम असतं आणि ती टिकवणं त्याहून मोठी परीक्षा असते. आयुष्यात चढ उतार येतात, वादविवाद होतात, समज गैरसमज होतात, पण या सगळ्या पलीकडे नव्याने दुसरा दिवस जे सुरू करतात तीच नाती टिकतात. आजच्या या पॉझिटिव्ह नोटवरती आपण हा भाग थांबूया. बरं हो, सगळ्यात महत्त्वाचं, पुण्यात फराळी मिसळ कुठे मिळते, उपासाचा डोसा कुठे मिळतो किंवा उपासाचं थालीपीठ, असे अनेक पदार्थ कुठे मिळतात ते मला जरूर कळवा, कारण इथे मला ते मिसिंग वाटतं. भेटूया पुढल्या.